तर बघा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे ज्याचं नाव आहे बघा कागज स्कॅनर। हे एक इंडियन ॲप आहे, देशी ॲप आहे। कॅम स्कॅनरला भूल विसरा आता, कारण ते बॅन झालेलं आहे। आता कागज स्कॅनर वापरा आणि यामध्ये आता PDF कशा प्रकारे बनवायची एकदम सोप्या पद्धतीने आपण पाहणार आहोत। तर बघा आता ॲप आपण इन्स्टॉल केल्यानंतर अशा प्रकारे ते इथं ओपन झाल्यानंतर असा त्याचा इंटरफेस दिसतो, मेड विथ इंडिया डॉक्युमेंट स्टोरेज स्कॅनर। आता इथं बघा इथं आपल्याला सरळ माय डॉक्युमेंट आणि माय फोल्डर असे दोन ऑप्शन आले। आता आपल्याला माय डॉक्युमेंटमध्ये आणि माय फोल्डर मध्ये सध्या काहीच नसेल, कारण आपण याच्यामध्ये अजूनपर्यंत काही बनवलं नाही आहे। आता याचे फीचर बघा काय, टेल फ्रेंड्स अबाउट कागज, म्हणजे इथून आपल्याला लिंक शेअर करता येईल। ॲड कस्टम वॉटरमार्क, म्हणजे इथं आपल्याला पर्सनल युअर स्कॅन डॉक्युमेंट, आपल्याला इथं एखादा वॉटरमार्कसुद्धा आपल्याला इथं बनवता येईल, लँग्वेजसुद्धा आपल्याला चेंज करता येईल। तर बघा आता आपण इथं PDF कशी बनवायची, तर या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आपण। बघा प्लसवर क्लिक केल्यानंतर इथं याला अलाउ असं ऑप्शन द्यायचं, अलाउ दोन वेळा अलाउ करायचं। अलाउ केल्यानंतर आता इथं बघा आपल्याला सरळ इथं आता काय म्हणते PDF गॅलरी, आपल्याला गॅलरीमधील फोटो घ्यायचे असतील तर या गॅलरीवर क्लिक करायचं, किंवा कॅमेरा ओपन होते त्याच्यावर क्लिक करून आपण फोटो डायरेक्ट काढू शकतो। तर बघा आता आपण इमेज आपण गॅलरी ओपन करू, गॅलरीवर क्लिक केल्यानंतर बघा आता याच्यामध्ये आपल्याला आपण आता फोटो सिलेक्ट करू, 1 2 3 असे फोटो सिलेक्ट केले। आता याला इम्पोर्टवर क्लिक करायचं। बघा आता 3 फोटो आलेले आहेत आपले। आता आपण काय करायचं, या प्रोसेस ऑप्शनवर असं क्लिक करायचं। इथं क्लिक केल्यानंतर याला आपल्याला जसं हवं तसं आपण याला असं इथं क्रॉप, तर बघा त्यानंतर प्रोसेसवर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला हे अशा प्रकारे क्रॉप करायचं आहे। बघा अशा प्रकारे याला क्रॉप करून घ्यायचं, नंतर नेक्स्टवर क्लिक करायचं, परत नेक्स्ट पेज आपलं आहे त्यालासुद्धा अशा प्रकारे आपण जसं हवं तसं एकदम सोपे क्रॉप करताना एकदम सोप्या पद्धतीने इथं क्रॉप करता येतं आपल्याला, हे कुठं जाणवं जात नाही। नंतर परत नेक्स्टवर क्लिक करून आपण तिसरं पेजसुद्धा असं एक क्रॉप करू। बघा आता क्रॉप झालेले आहेत सरळ आपले तिन्ही पेज। आता आपल्याला इथं कलर येतात खाली बघा, ओरिजिनल, नंतर मॅजिक कलर 1, मॅजिक कलर 2, ग्रेसी मोड, ब्लॅक अँड व्हाईट असे ऑप्शन येतात, एकदम छान प्रकारे ऑप्शन आहेत। बघा आता त्यानंतर आता आपल्याला इथं डनवर क्लिक करायचं आहे। बघा डनवर क्लिक केल्यानंतर आता PDF आपली इथं आता तयार झाली। आता आपल्याला काय करायचं, इथं 3 डॉटवर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इथं रिनेमवर क्लिक करायचं आहे। रिनेमवर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला समजा नाव द्यायचं आहे फाईलला, माय डॉक्युमेंट समजा अशा प्रकारे आपण इथं नाव दिलं। आता याला सेव्ह करायचं आहे, म्हणजे आपल्या PDF ला नाव दिलं गेलं। आता बघा आता PDF बनलेली, आता काय करायचं, इथं या शेअरच्या ऑप्शनवर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे। साईज आपल्याला बघा शेअर ॲज JPG, शेअर ॲज PDF, तर आपल्याला शेअर ॲज PDFवर असं इथं क्लिक करायचं आहे। बघा क्लिक केल्यानंतर इथं आपली PDF आता बघा बनलेली आहे। आता आपल्याला आपण जशी हवी तशी इथे हे आपल्याला आपण शेअर करू शकतो, आपल्याला जिथं हवी तिथं। तर अशा प्रकारे आपल्याला ही PDF इथं आपली अशी बनलेली आहे। आता बघा इथं आपल्याला आता माय डॉक्युमेंटमध्ये आपल्याला ही सापडेल। तर बघा इथं ही PDF आपली बनलेली एकदम छान प्रकारे आपली PDF अशी बनते। आता याच्यामध्ये आपल्याला एडिट करायचं असेल त्यावर क्लिक करून आपण एडिट ऑप्शनवर क्लिक करू शकतो, खाली डाउनलोड करू शकतो, शेअर ऑप्शन येते, शेअर ऑप्शनवर क्लिक करून आपण हे शेअर करू शकतो। तर अशा प्रकारे आपली PDF इथं बनलेली आहे। आणखी याच्यामध्ये आपल्याला ॲड कस्टम वॉटरमार्कसुद्धा ऑप्शन आहे, म्हणजे आपल्याला इथं बघा यावर क्लिक करून आपण यावर आपलं नावसुद्धा आपण इथं देऊ शकतो अशा प्रकारे, आणि याला डन करू शकतो। तर नंतर बघा आपल्याला ॲड सिक्युरिटी एनेबल युअर फोन लॉक ॲज ॲप लॉक, सेटअप सेपरेट ॲप लॉक फॉर कागज, नंतर कॅमेरा शटर साऊंड, ॲड युअर ओन वॉटरमार्क, चेंज ॲप लँग्वेज अशा प्रकारे काही ऑप्शन आहेत। तर बघा अशा प्रकारे ही आपली PDF इथं तयार झालेली आहे। नंतर बघा याला शेअर डॉक्युमेंट, सेव्ह ॲज PDF, सेव्ह इमेज टू गॅलरी, रिनेम, मूव टू फोल्डर असे ऑप्शन येतात। तर छान प्रकारे आपल्याला याच्यामध्ये PDF बनवता येते, ती लॉकसुद्धा करता येते आपल्याला इथं। बघा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।